गोवा बेळगाव महामार्गावरील खानापूर पासून गोवा हद्दीपर्यंत काम व्यवस्थितरित्या झाले नसून याचा नागरिकांना फार मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तर अनेक ठिकाणी बऱ्याच दिवसांपासून चांगला रस्ता खांडून ठेकेदारांनी स्वतःच्या फायद्यासाठी जे काही जनतेला त्रास देत आहेत हे चुकीचे असून ते त्यांनी थांबवावे असे यावेळी सांगण्यात आले. दिलीप कंपनी हे रस्ता करायला गोव्याचा आणि आमच्या खानापूरपर्यंत. तर आमचे जोड्याचे लोक खूप जोडा तालुक्याचे आणि रामनगरचे लोक खूप चांगले लोक. दुसरीकडे असं जर सर्व्हिस रोड न करता जर असा चांगला रोड असला काढून त्याने आपल्याला यूज करून घेतला तर दंगा उठत होता. कारण आज आम्हालाच वाईट वाटतं की आज गोव्याला पण जायचे रस्ता बंद झालेला आहे. तसंच हे रामनगर टू खानापूर रस्ता हे पण असा पूरा रस्ता बंद करून ट्रॅफिक जाम व्हायला आहे. असं म्हणून सगळ्या व्यापाऱ्यांना राहते आमच्या रामनगरच्या लोकांना कुठलं बी ट्रान्सपोर्टेशन करताना खूप त्रास होला आहे. ते कॉन्ट्रॅक्टने समजून घ्यायला पाहिजे आणि PDWD जे हे इलाके नॅशनल हायवे यांनी डोळे दाखवून बसलेत काय. जर त्यांनी ह्याने हे केलं नाही तर हे मुद्दा मी आता याच्यामध्ये काउन्सिलमध्ये मी उठू शकतो. आणि त्यासाठी आज जे आमच्या लोकांना त्रास व्हायचे असंच त्यांनी हेच चालू ठेवलंय. चांगला असता रस्ता असताना बाद करून आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी हे असंच करत गेले तर आम्ही रामनगरचे लोक आणि सगळे अणमोट राहते केसरलॉकचे सगळे लोक मिळून मोठ्या प्रतिपटना करायसाठी आम्ही मागे पुढे बघत नाही म्हणून या संदर्भी सांगतो. आणि सध्या पावसाने पुन्हा जोर दाखवला असून या रस्त्यावर चिखल होऊन अनेक वाहने अडकत आहेत. रोज तासनतास वाहतूक विस्कळीत होत आहे. तसेच गोवा हद्द बंद करून एक वर्ष होत आला असून अनमोड घाटात काम अत्यंत संत गतीने चालू आहे. याच्या तक्रारीवरून हलियार MLC श्रीकांत घाणेकर यांनी या ठिकाणाची पाहणी केली व नागरिकांना त्रास करून रस्ता केल्यास रस्ता ठेकेदारांची गय केली जाणार नाही असे त्यांनी सांगितले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष विनोद देसाई, गोपाळ गावडे, संदीप राणे, महादेव गादले व इतर उपस्थित होते.